मी स्नेहा बक्षी, मी औरंगाबाद स्मार्ट सिटीमध्ये और असिस्टंट प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करते. मी आर्किटेक्ट आहे, तर मी औरंगाबाद स्मार्ट सिटीमध्ये हेरिटेज कन्झर्वेशन हा विभाग आणि आर्किटेक्चरल म्हणजे डिझाईनचा जो पण पार्ट असतो तो विभाग मी बघते स्मार्ट सिटीमध्ये. तर आता सध्या आपल्या औरंगाबादमध्ये जे ऐतिहासिक दरवाजे होते, 52 दरवाजे होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याच्यातले काही मोजकेच दरवाजे शिल्लक आहेत. तर आपण त्याचं कन्झर्वेशन आणि रिस्टोरेशन केलं आहे आत्ता. जसं बारापुल्ला गेट, नौबत गेट, काला गेट आणि पैठण गेट, रोशन गेट, ठिकठिकाणी आपल्याला काम चालू असलेलं दिसतंच आहे. तर जसं आपला जे शहर औरंगाबाद शहर स्मार्ट सिटीच्या दिशेने झपाट्याने वाढत आहे, नवीन डेव्हलपमेंट होत आहे, त्याचबरोबर टुरिझमच्या दृष्टीने पण महत्त्वाचे पाऊल आपण स्मार्ट सिटीतर्फे हे गेट कन्झर्वेशन करून केलेलं आहे. आपलं औरंगाबाद शहर हे टुरिझम कॅपिटल म्हणून घोषित करण्यात आलं आहे. तर त्यानुसार आपलं शहर आता हे जे गेट दिसतील आपल्याला कन्झर्वेशन केलेले, तर त्याच्यानुसार आपल्याला अजून टुरिझम कॅपिटल म्हणून जो आपल्याला दिलेला आहे टायटल, तो आपण अजून चांगल्या म्हणजे एकदम गर्वानी सांगू शकतो की हो आम्ही ऐतिहासिक शहरात राहतो म्हणून. तर आपण या गेटचं आता कन्झर्वेशन म्हणजे ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. त्याच्यावर आपण फसाड लाइटिंग करणार आहेत, म्हणजे रात्रीच्या वेळीस आपण शहरातल्या कुठल्याही भागातून जिथं गेट आहेत तिथून गेलो तर आपल्याला ते इल्युमिनेट केलेले दिसतील गेट तिथे, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण लाइटिंग होणार आहे. आणि पैठण गेटवरती स्पेशल लाइटिंग होणार आहे, म्हणजे काही थीम घेऊन आपण लाइटिंग करणार आहेत त्याच्यावरती. आणि चेंजिंग कलर्स असणार आहेत त्या लाइटिंगमध्ये. तर RGB चे लाइटिंग आपण तिथे म्हणजे प्रयोग करणार आहे. तर आता टेंडर प्रोसिजरमध्ये आहे, तर ते टेंडर संपलं की मग लगेच काम सुरू होईल. तर आपल्याला एक वेगळाच एक्सपेरिमेंट पण म्हणू शकतो आपण की ते बघायला मिळेल औरंगाबाद शहरामध्ये, आणि औरंगाबाद शहराचं जे ब्युटी आहे ती अजून वाढेल. मॅडम, औरंगाबाद शहरामध्ये जे 52 दरवाजे आहेत त्यापैकी किती दरवाजे स्मार्ट सिटी सध्याच्या पूर्वस्थितीमध्ये करण्यात किंवा त्याची डागडुगी करून त्यांना एक वैभव प्राप्त करून देत आहे? औरंगाबाद स्मार्ट सिटीतर्फे जे पण महानगरपालिकेच्या अंतर्गत आहेत, जसे 9 गेट आहेत, 10 गेट आहेत आपल्या महानगरपालिकेच्या अंतर्गत आणि शहागंज क्लॉक टॉवर आहे, तर आपण त्या सगळ्या गेटचं कन्झर्वेशन आणि रिस्टोरेशन केलेलं आहे. आणि काला दरवाजाची जी फोर्टिफिकेशन वॉल आहे, म्हणजे आपल्या इथे असं पण होतं की आपल्या शहराला पूर्ण फोर्टिफिकेशन वॉल्स होत्या 3 लेवल्समध्ये तटबंदी, तर ते पण आपण काला गेटच्या बाजूची रिस्टोअर केली आहे, की म्हणजे आपला जो वारसा आहे की ज्या